नंबर आमचा परत सांगण्याची गरज नसते. YCT 30 YCT करते साहेब हाँ तो IPS तो ना ये ना पुढे पुढे सर आम्ही काय म्हणणार नो सर. अरे हायकोर्टाची ऑर्डर आहे, तू चॅलेंज करता आता सर. काय ना सर ना ना किती नका सर सगळे पॉईंट काढले सगळे पॉईंट काढले सगळे पॉईंट काढून दे सर. सर पॉईंटाचे कव्हर होता or you are doing this exercise entirely in violation of the High Court order. Order आणला सर. Order आणला. Order आणलेली हा. सर मागचे पोया. You may be charged under contempt of court because of order पोया. High Court order आहे. Equal सर. या सर इथून मागचे पुढे. Resolution number 15 of 2024 dated 25th February 2025. Arun Victor Fernandez applicant versus the state of Goa through its chief secretary and 9 others. तिथून मेन्शन्ड आहा की तो मोदी म्हणून कोण आसा पळय डॉक्टर ट्रियास ऑफ फराद मोदी ही हॅज टू बी प्रेझेंट एट साइट ड्युरिंग एक्झिक्युशन ऑफ दिस एक्सरसाइज एंड ऑल्सो सब डिव्हिजन फॉरेस्ट ऑफिसर आहे. फॉरेस्ट ऑफिसर आपण गोय आम्ही आहा कोण कोण तू पेटिशनर आहे तू सब फाईन मारचे पडटा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट फाईल करता तेन्ना हांव पेटिशनर दॅट शुड बी मातशें तुम्ही त्या डीक रावा रस्तो ब्लॉक करून वाचता त्या डीक रावा तुम्ही त्या सायडीक रावा रस्तो लोकांक पावूंक जाय चला त्या डीक चला निमाणे देवाक कडे कार्य जातले ते देवाक काढून म्हणून तुम्ही आडकळी हाडू नका म्हणटा हांव देवाच्या कार्याक कोणी घेऊन काढून नका म्हणटा आमी देवा कार्याक आडकळी हाडू नका. फॉरेस्ट ऑफिसराक आपय रे खंय आर तो लिपोवन गेला भोंवता थंय पडत न्ही आनी देवान शिक्षा दिली म्हणटले असले आहा ना तेच तेज्या खातीर तूं रिपोर्टर